आज आपण फक्त 10 मिनिटात तयार होणारी सिमला मिरचीची रसरशीत आणि चमचमीत अशी भाजी पाहणार आहोत। टिफिनसाठीही तुम्ही ही भाजी घेऊन जाऊ शकता। खूप कमी वेळात आणि चविष्ट अशी भाजी तयार होते। चला तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया। आवडीनुसार कढईमध्ये तेल घालून घेतलं। तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मी मोहरी घातली, थोडेसे जिरे घातले। जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची। त्यानंतर मी येथे लसूणची पेस्ट घातली आहे। लसणाची पेस्ट तुम्हाला नको असेल तर तुम्ही ती स्किप करू शकता। त्यानंतर लसूण थोडासा परतून घेतला आणि सिमला मिरचीचे बारीक काप करून घेतलेले आहेत। 3 सिमला मिरचीचा मी वापर केलेला आहे। असे पातळ असे काप करून घेतले आणि चांगले तेलामध्ये परतून घेतले। थोडासा हिंग घातला, त्यानंतर काळा मसाला घातलेला आहे आणि लाल तिखट घातलेला आहे। तर चवीनुसार तिखटाचा आणि काळ्या मसाल्याचा वापर करावा। थोडीशी हळद घातली। हे मसाले चांगले तेलामध्ये परतून घेतले। मसाले तेलामध्ये चांगले परतले गेले की यामध्ये आपण पाणी घालायचं आहे। जवळपास मी 1 ते 1.5 वाटी पाणी घालत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। भाजी तुम्हाला थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही अजून त्यामध्ये घालू शकता, पण टिफिनला न्यायचे असेल तर थोडंसं पाणी कमीच वापरावं। चवीनुसार मीठ घातलं आणि भाजी चांगली शिजवून घेतली पाण्यामध्ये। भाजी शिजल्यानंतर तेलाचा जो तवंग आहे तो थोडासा कमी दिसेल आपल्याला। इथे चमच्याने आपण चेक करून घेऊया सिमला मिरची शिजलेली आहे। 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आणि पुन्हा एकदा बारीक गॅसवर ही भाजी आपण चांगली उकळून घ्यायची आहे। म्हणजे कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा 5 मिनिटं आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे। त्यामुळे तो कूट भाजीमध्ये एकजीव होतो आणि इथे पाहू शकता थोडा थोडा तवंगही आता दिसत आहे। आता भाजीमध्ये मी थोडासा गूळ घालत आहे। गुळामुळे ही भाजी खूपच मस्त लागते। एकदा नक्की करून पहा अशा प्रकारे भाजी तुम्ही सिमला मिरचीची। चवीला खूप छान लागते आणि झटपट तयार होते। थोडासा तेलाचा तवंग कमी झालेला आहे म्हणून मी इथे थोडंसं लाल तिखट वरतून घालत आहे आणि थोडंसं 2-3 मिनिटं आपण बारीक गॅसवर ही भाजी चांगली पुन्हा एकदा उकळून घेऊया। म्हणजे तेलाचा तवंग आहे तो पुन्हा आपल्याला थोडासा दिसेल। तर इथे भाजी तयार झालेली आहे। आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया। भाजीमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊयात। तर झटपट आपली ही 10 मिनिटात सिमला मिरचीची चमचमीत आणि रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे। मग कशी वाटली आजची ही सिमला मिरचीची झटपट तयार होणारी चमचमीत आणि रसरशीत भाजीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।